लक्ष्मी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण दिवाळी स्पेशल तिळगुळाची करंजी कशी बनवायची ती पाहणार आहोत. तर यासाठी जे साहित्य मी घेतलेलं आहे, या वाटीच्या मापाने मी 3 वाट्या हे पांढरे तीळ घेतलेले आहेत. तर ते चांगले आपल्याला मिडियम गॅसवर भाजून घ्यायचे. शक्यतो या तीळ भाजण्यासाठी आपल्याला जाड बुडाचंच भांडं वापरायचं आहे, जेणेकरून आपले तीळ हे भाजले जातील, करपले जाणार नाहीत. तर या ठिकाणी आपण ही गोष्टी तिळगुळ साठीचे मिश्रण लागणार आहेत करंजीसाठी, तर ते तयार करून घेण्यासाठी पहिल्यांदा तीळ हे भाजून घेतोय आपण. तिळगुळाला जास्त करपून द्यायचं नाहीये, जेणेकरून आपले जे गुळाचं मिश्रण आहे ते खरपूस म्हणजे होईल आणि कडवट लागेल, तर त्यासाठी ही काळजी घ्यायची आहे. तर तीळ हे आपण छान असे ब्राऊन कलरवरती भाजून घेतलेले आहेत खरपूस असे. तर त्याच्यानंतर आपण काय काय टाकणार आहे त्या गोष्टी बघू. या ठिकाणी मी खोबरं घेतलेलं आहे 1 वाटी, 1 ते 1.5 वाटी गूळ घेतलेला आहे आणि बडीशोप घेतलेली आहे. तर प्रथम आपल्याला हे खोबरं हे थोडं म्हणजे आपल्या कढईमध्ये थोडंसं भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला जो कुबट वास लागणार नाही आणि आपली करंजी महिनाभर अशी छान टिकेल. तर या ठिकाणी थोडंसं आपल्याला लाईट ब्राऊन कलरवरती फ्राय करायचं थोडंसं. तिळगुळाची करंजी अतिशय सुंदर आणि अशी मस्त सुबक लागते, छान अशी. तर तिळगुळाची करंजी करण्यासही सोपी आहे आणि अगदी कमी साहित्यापासून आपल्याला बनवायचं आहे. तर या ठिकाणी आपलं हे खोबरं छान असं भाजून झालेलं आहे. तर या मिश्रणामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर हे मी सगळं मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे आणि मिक्सरमध्ये म्हणजे गूळ, तीळ आणि गूळ मिक्स करून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर ती बडीशोप आणि थोडीशी वेलची पावडर हे देखील मी याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे बारीक करून. छान असं हे आपलं सारण तयार केलेलं आहे करंजीचं मी. अतिशय सुंदर असं हे सारण झालेलं आहे आणि एकजीव झालेलं आहे. तर आपण आहे ना जी पारीवरची करणार आहोत, तर त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते करतोय. तर या ठिकाणी मी आहे ना 2 वाटी मैदा घेतलेला आहे चाळून आणि 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. या ठिकाणी तुम्ही रव्याच्या ऐवजी मैद्याचाही पूर्ण वापर करू शकता. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार. पण रवा आणि मैदा टाकल्यानंतर अतिशय सुंदर आणि अशी कडक लागते कुरकुरीत खाण्यास. तर हे चाळून छान असं झालेलं आहे आपलं आता. तर त्यातच आपल्याला त्या वाटीच्या मापाने पाव वाटी आपल्याला हे कडकडीत मोहन टाकायचं आहे तेलाचं. या ठिकाणी मी तेलाचं मोहन टाकलेलं आहे बिकॉज आपल्या ज्या करंज्या आहेत अतिशय सुंदर अशा फुलतील आणि विरघळणारही नाही तेलात आणि फुटणारही नाहीत. तर या वाटीच्या मापाने मी पाव वाटी म्हणजे तेल घेतलेले आहे. यातच आपल्याला थोडंसं मीठ ही चवीनुसार टाकून घ्यायचं आहे. मिक्स असं करून घ्यायचं जेणेकरून सगळ्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित हे मीठ जे आहे चवीनुसार दिलेलं आहे आपण, तर ते सगळं छान लागेल. तर कडकडीत आपल्याला छान हे तेलाचं मोहन टाकायचं आहे आणि अगोदर सगळं चमच्याने मिक्स करून घ्यायचं सगळं उलटण्याने. हे मिक्स करते मी छान असं.
आणि मिक्स करून झाले तर आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकून याच्यामध्ये छान असा हा पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. जशी आपण कणिक मळतो तसंच पद्धतीचं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. एक जीव असं छान असं मऊ आपल्याला हे करून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा ऑलमोस्ट आपल्याला झालेला आहे छान. त्याला 10 ते 15 मिनटं तसंच ठेवायचं भिजत आणि त्याच्यानंतर आपल्याला ह्या छोट्या गोळ्या करून आपल्याला हे सारण जे आपण तयार केलेलं ते भरायचं आहे. तर या ठिकाणी मी पोळी लाटून घेते छोटी आपली पुरीसारखी. गोल अशी आपल्याला छान लाटून घ्यायची आणि जर थोडीशी चिपकत असेल तर थोडासा हा मैद्याचा हात लावून घ्यायचा. तर या ठिकाणी एक साईड आपल्याला फोल्ड केलेली आहे, चिमटीत दाबलेली आहे आणि त्याच्यामध्ये चमच्याने आपल्या जे मिश्रण टाकलेलं तयार केलेले ते टाकून घ्यायचं छान असं. हे मिश्रण छान भरलेलं आहे आणि आपल्याला सगळ्या ठिकाणी असे हातावरच धरून मस्तपैकी बंद करायची. ही काही काही ठिकाणी काही वेळेस काय होतं, आपली हे जे वरची पारी जी आहे ती लाटलेली आहे ती कधी कधी चिपकत नाही. तर त्या ठिकाणी तुम्ही पाण्याचा किंवा दुधाचा वापर करू शकता. तर या ठिकाणी पाण्याचा थोडासा हात लावला किंवा दुधाचा हात लावला तर त्याची तोंडं मोकळी होत नाहीत आणि आपली चिटकते व्यवस्थित छान आणि मस्त होते छान. तर हे आपल्याला काट्या चमच्यासाठी डेकोरेशनसाठी अतिशय सुंदर असा मी कट करून घेते. अतिशय सुंदर अशी आपली कट करून झालेली आहे. दिसायला पण मस्त दिसते. छान अशी ही करंजी आपली तयार झालेली आहे. तशाच पद्धतीच्या मी बाकीच्या करंज्या ह्या लाटून घेतलेल्या आहेत आणि त्यासाठी आपण लाटून घेतल्यानंतर थोडंसं तेलही मी गरम करायला ठेवलेलं आहे तळण्यासाठी. तर या ठिकाणी आपलं हे तेल हे गरम झालेलं आहे. या तेलामध्ये थोड्याशा लाईट म्हणजे पांढऱ्या कलरवरतीच आपल्याला तळायच्यात. कच्च्या राहणार नाही याचीही आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर ह्या दोन्ही साईडने उलटून छान अशा भाजायच्या. अतिशय सुंदर असे हे फोड आलेले आहेत छान असं, बिकॉज आपलं मोहन जे टाकलेलं आहे त्याच्यामुळे आपली छान अशी ही फोड असे आलेली करंजी छान झालेली आहे. बऱ्याचदा आपल्या लोकांना म्हणजे प्रॉब्लेम असतात की करंजी फुगत नाही, फोड येत नाहीत त्याच्यावरती छान असे आणि फुटते. त्या ठिकाणी मी जे सांगितलेल्या ट्रिक्स आणि टिप्स तुम्ही यूज करू शकता आणि नक्कीच या पद्धतीनं तुम्ही करून बघा. अतिशय सुंदर अशी ही करंजी होईल. त्या बाकीच्याही आपण करंज्या तळून घेतोय तशाच पद्धतीच्या त्याच कलरवरती. तर आपल्या ह्या करंज्या ऑलमोस्ट आहेत ना तळून झालेल्या आहेत. तर या ठिकाणी मी या भांड्यात काढून घेतलेत. अतिशय सुंदर अशा ह्या करंज्या झालेल्या आहेत. अतिशय मऊसूत अशा झालेल्या आहेत. तर हे नक्कीच ट्राय करून बघा.